नमस्ते सर्वांना, कसे आहात तुम्ही? मम्मी मला एक डायलॉग बोलून दाखव तू. माझं नाव शुभांगी शामराव कीर उर्फ स्मिता सुभाष शिरवडकर. मी आज केळ्याचे वडे बनवते आहे. तर हाच डायलॉग तुम्हाला मी 5 वर्ष अगोदर दाखवू का? नाव शुभांगी शामराव कीर उर्फ स्मिता सुभाष शिरवडकर. मी आज केळ्याचे वडे बनवते आहे. तर तुम्हाला समजलंच असेल, आता आपण 5 वर्षाचा शुभांगी कीर या चॅनलचा प्रवास बघणार आहोत. त्यात शुभांगी कीर म्हणजे माझी मम्मी, त्याच्यात आम्ही काय रोल प्ले केला, त्याच्यात तुम्ही काय रोल प्ले केला, अजून कोणकोणते माणसं याच्यात इन्क्लूड झाले, कशी सक्सेस भेटली, काय काय करावं लागतं, कशी पुढे आली ते सर्व आता बघा. सुरुवातीला पहिल्या वर्षामध्ये जरा मिस्टेक होत होती, ती जरा तुम्ही मिस्टेक बघा. नंतरच्या वर्षात मला मिस्टेक भेटणं खूप डिफिकल्ट झालं. नमस्ते, मी आज चटणी बनवते. नमस्ते, मी आज पालक पनीर बनवते. नमस्ते मी नमस्ते, मी आज कोशिंबीर बनवते. नमस्ते, मी आज भात बनवते, म्हणजे आलू बटाटा राईस. नमस्ते, मी आज होळी स्पेशल. अरे पप्पू, आता 2 मिनिटं थांब. त्याच्यानंतर दिवस पुढे पुढे गेले, म्हणजे 1 वर्ष पास झालं. 1 वर्षानंतर आम्हाला जाऊन 10,000 सबस्क्रायबर झाले होते आपले, बरोबर ना? आणि तुला लक्षात असेल 11,000 सबस्क्रायबरला काय झालं होतं. आता माझं कसं 11,000च्या वरती माझे माणसं गेले आहे की मला 2 ठिकाणाहून गिफ्ट आले. एक आलंय उल्हासनगर वरून आणि दुसरं आलंय हे अमेरिकेतून आलंय, न्यूयॉर्क मधून. हे आताच आलंय, म्हणजे 5 मिनिटं झाली आल्यावर. असेच तुम्ही माझे व्हिडिओ बघा आणि तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल ना तर मला विचारा. तुम्हाला आणखी कोणती रेसिपी नवीन पाहिजे असेल तरी पण मला येत असल्यास मी तुम्हाला करून दाखवेन. कशी बोलत होते ना मम्मी तू त्यावेळी, है ना? नवीन माहिती नव्हतं ना काय बोलायचं समोर. 0 सबस्क्रायबर्स, कॅमेरावर कसं बोलायचं ते माहिती नव्हतं, घाबरत होती. 0 सबस्क्रायबर्स, मग 11,000 सबस्क्रायबर आणि त्यानंतर 25,000 सबस्क्रायबर झाले. तेव्हा आम्ही छोटीशी पार्टी दिली होती, ते सुद्धा बघून घ्या तुम्ही. आज माझी युट्यूब वरती 25,000 माणसं पूर्ण झाली आहे. त्याच्यासाठी मी माझ्या आजूबाजूची कॉलनीतली मुलं छोटी मी आज बोलवली आहे. आज 25,000 माणसं माझी पूर्ण झाल्याबद्दल आणि तुम्हा सर्वांना पण थँक्यू. त्याच्या 25,000 नंतर आले 50,000 सबस्क्रायबर. 50,000 सबस्क्रायबर झाले तेव्हा आम्ही मम्मीला गिफ्ट दिलं होतं, फॅमिली गिफ्ट. आज माझ्या फॅमिलीनी मला गिफ्ट दिलंय आणि मला न विचारता मी म्हटलं काय आहे तरी ते मला सांगत नाहीये. हे सगळं माझ्या फॅमिलीने आहे ना मला न सांगता हे मला गिफ्ट दिलेलं आहे. आणि हे जे मी तुम्हाला सांगतोय ना 25,000, 10,000, 25,000, 50,000, ह्याला 1 वर्ष लागली. वर्षांनी म्हणजे खूप वेळानंतर आम्हाला सबस्क्रायबर बेस भेटत गेला. त्यानंतर आला 1,00,000 सबस्क्रायबर. आता आम्ही गिफ्ट देऊन झालं, तुम्ही गिफ्ट द्या. पहिलं तुम्ही गिफ्ट दिलं, मग आम्ही गिफ्ट दिलं, नंतर युट्यूबने आम्हाला गिफ्ट दिलं. जर तुझे 1,00,000 सबस्क्रायबर झाले तर युट्यूब एक गिफ्ट पाठवतं. पण ते काय गिफ्ट पाठवतं ते नाही माहिती तिला. आता बघा, हे गिफ्ट आहे, हे गिफ्ट आहे, हा गिफ्ट. आता मी तुम्हाला सांगितलं होतं की हा गिफ्ट ताई आणणार आहे, पण ऍक्च्युली हा ताईला पण माहिती नव्हता. मी रेसिपी बद्दल थोडी रेसिपीच बोलते खाली. आणि हे खरंच हे ताईचं गिफ्ट आहे. खरं ताई नसती तरी आज युट्यूबवर मी नसते आणि तुमच्यापर्यंत माझं हे साधं सोपं जेवण सुद्धा गेलं नसतं. आता जे मम्मी म्हणाले की ताई नसती तर मी युट्यूबवर नसती, ह्याचा मी तुम्हाला एक शॉर्ट मध्ये एक्सप्लेनेशन देतो. 5 वर्ष अगोदर ह्या चॅनल शुभांगी कीर या चॅनलची सुरुवात कशी झाली. काय व्हायचं की मम्मी साधारण खूप आजारी राहायची आमची, आणि त्यामुळे मम्मी रेसिपी जे बनवायची ते आम्हाला लक्षात नाही राहायचे. त्यामुळे ताईने काय केलं, ते व्हिडिओ शूट केले मोबाईलमध्ये आणि ते स्टोरेज म्हणून युट्यूबवर टाकले. आम्हाला हे माहित नव्हतं की युट्यूब काय वापरायचं, कसं वापरायचं नाही, पण ताईला माहिती होतं की त्याच्यात तिने व्हिडिओ स्टोअर केले, म्हणजे व्हिडिओ शूट केले, त्याच्यामध्ये स्टोअर केले. आणि नंतर 2-3 महिन्यानंतर आम्ही ताईने जेव्हा व्हिडिओ ओपन करून बघितले तर मम्मीला म्हणाली त्याच्यात रिस्पॉन्स खूप चांगला येतोय, माणसांना तुझे रेसिपीज खूप आवडते
आणि त्यानंतर अमेरिकामधून कमेंट्स आली, आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स भेटला, कमेंट्स भेटले चांगले मम्मीला. त्यापासून तशाच चॅनलची सुरुवात झाली आमच्या इकडे. आम्ही असं कधीच विचार नाही केला होता की आम्ही एक रेसिपी चॅनल सुरुवात करू. आणि आवडीने असं आम्ही म्हणजे हौशीने केला नाही. हा, पहिल्या 1 वर्षी जे आम्हाला 10,000 सबस्क्रायबरला 1 वर्ष लागले ना, तेव्हा आम्ही कधी टाकायचो तर कधी नाही पण टाकायचो. टोटली म्हणजे आम्ही एवढा काही सिरियसली घेतलंच नव्हतं कधी. चॅनलची सुरुवात कशी झाली, हा युट्यूब आम्ही स्टोरेजसाठी वापरला होता. मग आपण बोलतो ना, इंटरनेटवर आपण व्हिडिओ टाकून ठेवूया आणि कधी फ्युचरला लागले तर आपण ते बघून घेऊया. आणि ते ताईने युट्यूबवर टाकले आणि त्यामुळे युट्यूब चॅनल चालू झालं असं. आणि असे मम्मीला रेकॉग्नाइज करत गेले आणि त्यानंतर मम्मीला इन्व्हिटेशन्स आले बाहेरून, ते सुद्धा तुम्ही बघून घ्या. आणि त्यांच्या युट्यूब चॅनलला 33 दशलक्षहून अधिक व्ह्यूज आहेत. त्याबद्दल एकदा जोरदार टाळून जाऊ देत. मॅडम, मी तुम्हाला विनंती करतो की आपण सत्कार करावा. शुभांगी मॅडम, आपण सत्कारचा स्वीकार करा. पुन्हा एकदा जोरदार टाळून जाऊ देत शुभांगी गिर मॅडमसाठी. आज तुला सरप्राईज भेटलं, कसं वाटलं तुला? आणि महत्वाचं म्हणजे आम्हाला तुमचा पण रिस्पॉन्स खूप भेटला. आपल्याला मीटअप मध्ये किती मजा आली होती माणसांना भेटून. आता तुला भेटण्यासाठी बघ आता किती माणसं आली तिकडे. सर्व शारदा चौधरी, प्रणिता पेडणेकर, दीपाली मुरकुळकर, संगीता वेदपाटी, शोभन चौधरी, मी जयश्री पवार, आसावरी अभिजित गायकवाड, प्राची उरणकर, अल्पना घाटे, दीपिका घाटे, शर्मिला गावडे, रचना राजन शिरकर, मी सरोज परब, अमित शेठ, मधुमती सागवेकर, रेवती थोरात, शिल्पा गणेश, नरेंद्र जानकीराम दळवी, सुचिता वेले, स्मिता उते, आकांक्षा भांगे, सोनाली चंद्रकांत पानसरे, योगिता आडवे, प्रीती दर्शना यादव, सुप्रिया कानेरकर, रश्मी पाचपुते, दत्तात्रय पाटील, श्रुतिका संजय मोरे, श्रुतिका महाडे, तेजल भाडे, भक्ती होते, संजीवी महाडे, मला नाव पूजा मयेकर, सुविधा वसंत जोशी. तर ह्या जर्नीमध्ये खूप काही चांगली गोष्ट झाली आणि खूप काही असे पण गोष्टी झाली जिकडे आपल्याला खूप माणसं भेटली, पण कोणकोणती आपल्याला माणसं सोडून गेली. आणि हा प्रश्न खूप कॉमन होता आमच्या चॅनलवर, तर ह्याची पण नॉलेज तुम्ही घेऊन ठेवा. नमस्ते. आज 8 डिसेंबर आहे आणि 8 डिसेंबर आहे ना, माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे. आणि त्यासाठी तुम्हाला खास म्हणजे माझी फॅमिली म्हणजे कसं मुलंच नाही, माझे मिस्टर पण आहेत ना. मग तुम्हाला आज माझे मिस्टर दाखवणार आहेत. आता माझे मिस्टर पूजा करतात आहे, ते आता बघा. पण ते आता आम्हाला असं वाटत नाही की ते गेले म्हणून. त्यात माझ्या घरी असं छोटी छोटी मुलं बोलवली आहे आणि मी त्यांच्या बर्थडे करते आता. आता तुम्ही जे शॉर्ट बघितलं त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतो, खूप कमेंट्स पण येत होते. 2 वर्ष अगोदर माझ्या पप्पांची डेथ झाली आहे. म्हणजे असे माणसं सुद्धा कोणकोणत्या फॅमिलीमधून कमी झालेत. आणि असेच फॅमिलीमध्ये ऍड सुद्धा झाले. जशी वाईट गोष्ट होते तशी आपल्याबरोबर चांगली गोष्ट सुद्धा होते. आणि त्यानंतर दिलचे शॉर्ट बघून घ्या. आमच्या लाईफमध्ये दिल कशी, ह्याच 5 वर्षामध्ये दिल आली होती ना आपल्याबरोबर, तर दिल सुद्धा बघून घ्या. आणि दिलच नाही तर ताईची फॅमिली सुद्धा वाढली. ताई ह्याच ड्युरेशन मध्ये ताईचं लग्न सुद्धा झालं. आणि त्यामध्ये आपल्या फॅमिलीमध्ये आपल्या शुभांगी गिरी या फॅमिलीमध्ये अजून ताईचे सासू सासरे, जिजूजी हे सर्व पण ऍड झाले. त्यांना सुद्धा तुम्ही बघून घ्या. आणि ह्या चॅनलवर मम्मीनी तर खूप रेसिपीज बनवले, पण त्याच्यामध्ये थोडा योगदान ताईंनी सुद्धा केलेला आहे रेसिपीचा. आणि 1-2 रेसिपी मी सुद्धा बनवली आहे, ते सुद्धा तुम्ही बघून घ्या. आम्ही तुम्हाला नेहमी सांगतो की रेसिपीच्या खाली कमेंट करा, पण कधी कधी कमेंट असे येतात की शुभांगी गिर काकू तुमची मुलगी दिसली नाही खूप दिवस, शुभांगी गिर काकू तुमची ताई दिसत नाही, कधी कधी ती येत नाही खूप दिवस घरी, कुठे असते, कुठे राहते. ते तू कुठे राहिलाय तू आता? वरलीला. आणि आज काय बनवणार आहे तू? कट करू.
अनारचे आज नाश्त्याला काय खाल्लं तुम्ही? फोडणीचा भात. ताई फोडणीचा भात केला होता. आज ताईने एकदम स्पेशल फोडणीचा भात केला. एवढा चांगला केला पण त्यात विटत आहे. त्याचा भात केला बरोबर आणि खायला तिला स्वतःच बोलते मीठ नाही टाकलाय. ह्याच्यासोबत तुम्ही आता रेड चिली सॉस, ग्रीन चिली सॉस, ब्लॅक सोया सॉस आणि ताईला माझी फ्राईड राईस सोबत मी पनीर फ्राय पण करतो. जर कोणाला एका प्लेटमध्ये एक दिली ना तर दुसरं न खात पहिली ते संपली पण नसेल ना तरी तो दुसरा मागेल. चिकन एकदम मस्त झालंय, छान झालंय. तंदुरी चिकन आपलं मस्त छान झालंय बघा, एकदमच मस्त झालंय. एकदम हॉटेलपेक्षा पण छान झालं. ह्या जर्नीमध्ये आपल्याला आपल्या माणसांनी पण साथ दिली. त्या माणसाने आपल्याला खूप हसवलं. त्यांचे सुद्धा ते व्हिडिओ शॉर्ट्स बघून घ्या तुम्ही. तो बघा मोबाईल. तुम्ही टेस्ट करून दाखवा कशी झाली आपली रेसिपी. मी टेस्ट करण्यापेक्षा मी टेस्ट करून तर बघतेच, पण मी वासावर सांगते कशी झाली मागली ती. वासावरून चांगले वाटते वासावर चांगले वाटते, मी खाल्यावर मी आणखीन टेस्ट सांगतो तुम्हाला कशी आहे. टिकटॉक मध्ये काढवण्यात येते त्या टकल्या माणसाची डायरेक्ट म्हणतो हे चिकन लेग पीस सेम कलर झालाय आज. आज रेसिपी आणि तुमचा कलर सेम झाला. एकदम सेम झालं. तुम्ही काय लॉलीपॉप टोमॅटो केचपचा खेकडा काढलाय, काय काय प्लेट मध्ये खेकड्याची डिझाईन काढली. एक भाकरीमध्ये थोडी सुकट खाल्ली ते एक सलाईनचा आपल्याला ताकद येते. ताकद येते. फुकट जाणारच नाही. टाकली आणि यांचं नाव घे. नाव घ्यायचं मग भाकरी खाल्ली खाल्ली. काय तुम्हाला नाव घ्यायला. हे सर्व शॉर्ट्स बघून तुम्हाला खूप आपले जुने आठवणी आले असतील ना. आपले अलिबाग ब्लॉग्स, आपले मंचुरियन काकूचे, चायनीज काकूचे ब्लॉग्स असे सर्व. आणि त्यानंतर मला तुम्हाला हे दाखवायचं आहे की आम्ही आता जिथे बसलोय त्याच्यावरती बघा 4-5 न्यूजपेपर आणि आपले प्ले बटन तर आहेच. आता न्यूजपेपरसाठी मम्मीसाठी शूट करण्यासाठी घरी आले होते, त्याचे काहीतरी शॉर्ट्स मी सेव्ह करून ठेवले, ते सुद्धा तुम्ही बघून घ्या. आणि न्यूजपेपरमध्ये आले आणि त्यासोबत आपल्याला ताजलँड मध्ये पण बोलावलं गेलं होतं 2 वर्ष अगोदर. त्याच्यासोबत अजून वेगवेगळ्या मॅगझिन मध्ये पण सुद्धा मम्मी आली आहे, ते पण बघून घ्या तुम्ही. नमस्ते. आज माझ्या घरी पाहुणे आले लोकमत न्यूजपेपर मधून. आता माझी साडी घालून झाली आहे, आता मेकअपला जाते. शूट करायला चालले. पहिला सांगितलं नमस्ते. अजून मी तुम्हाला वेगळी डिश दाखवते आणि ती पण आहे ना तुमच्यामुळे आज ती मला भेटली आहे. आता मी तुम्हाला ट्राय केलं की 10 मिनिटात मम्मीचा 5 वर्षाचा प्रवास दाखवायचा. आणि त्यामध्ये रेसिपीज मी नाही दाखवली कारण तुम्हाला माहितीच आहे किती रेसिपीज बनवून झालेत मम्मीची. मम्मी तू किती रेसिपीज बनवले? खूप सारे रेसिपीज बनवलेत ना. खूप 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 रेसिपीज झाले आणि मी सर्व रेसिपीज खाऊन झालेले आहेत माझे. आता त्याच्यावरून मी तुम्हाला एक ओव्हरऑल सर्व सांगतो एक वुमेन एम्पॉवरमेंट बद्दल. महिला सशक्तीकरण आपण बोलतो ना मम्मी, की एक महिला काय करू शकते घरी बसून त्या महिला काय करू शकते ऍक्च्युली. आता मी मम्मीचे एक्झाम्पल देऊन मी तुम्हाला सर्व पॉइंटर सांगतो. सर्वात सुरुवातीला बघा मम्मी शाय होती, म्हणजे मम्मी कॅमेऱ्याला बघून अशी करत होती, घाबरत होती. आणि आताचा मम्मीचा कॉन्फिडन्स बघा कॅमेऱ्याला बघून. आता तुला काय वाटतं कॅमेऱ्याला बघून? काहीच नाही वाटत. ह्याच्यापेक्षा पण ते न्यूज चॅनलवाल्यांचे जे मोठे कॅमेरे होते तेव्हा पण तुला काय नाही वाटलं. न्यूज ह्याच्यामध्ये गेली. आम्ही सारी खवय्याचे पण मी तुम्हाला आता स्क्रीनवरती नंबर दाखवतो. तो नंबर सर्च करून तुम्ही आम्ही सारे खवय्यामध्ये मम्मीचा ते इंटरव्ह्यू पूर्ण बघू शकता. म्हणजे मम्मीचा जो शो आहे तो बघू शकता. पहिला पॉईंट, मम्मी एकदम कॅमेरा शाय होती, आता कॉन्फिडन्स लेवल एकदम अप झालेला आहे. सेकंड, स्वतःला जास्त चेंज न करता एक माणूस इकडून इकडे जाऊ शकतो, ह्याचा पण उदाहरण मम्मीने दिलं. किती पण आपल्यावर संकट आलं ना तर आपली पायरी सोडायची नाही, वरती चढतच राहायचं, खाली नाही यायचं. माणसं म्हणतात की कुछ बडा करणे केले म्हणजे खूप जास्त काहीतरी वेगळं करण्यासाठी तुम्हाला घरच्या बाहेर पडावं लागेल.
पण मम्मी घरच्या बाहेर नाही पडली आहे. घरातच राहून आज तिने काहीतरी वेगळी लेवल अचीव्ह केली आहे आणि त्या लेवल अचीव्ह करण्यासाठी तुमचा पण खूप मोठा हेल्प आहे. आपल्या सोसायटीमध्ये हे सुद्धा बोललं जातं की आपल्याला इंग्लिश म्हणणं, इंग्लिश बोलणं, जर आपल्याला या जगात राहायचं असेल तर आपल्याला इंग्लिश आलं पाहिजे. मम्मी तुला इंग्लिश येतं का? हा, तरी सुद्धा तुला माणसं ओळखतात आहेत ना? का ओळखतात ते? कारण मम्मीकडे ते कॉन्टेंट आहे, ते क्वालिटी आहे, ते टॅलेंट आहे. तुमच्याकडे फक्त टॅलेंट असलं पाहिजे. इंग्लिश स्पीकिंग एवढी इम्पॉर्टंट नाही. सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे मम्मीचा तो कॉन्फिडन्स डेव्हलप झालाय. अजून खूप सारे पॉइंटर्स असतील जे मी मिस केले असतील ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता की काय इम्प्रुव्हमेंट तुम्हाला या चॅनलमधून भेटलंय ते तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला ही जर्नी कशी वाटली ह्याच्याबद्दल तुम्हाला अजून काय वाटतं? 5 वर्ष पूर्ण झाले ना मला YouTube जाऊन. 5 वर्ष एकदम पूर्ण झालेली आहेत. बरोबर ह्या डेटवर मम्मीचे ह्या तुम्ही डेटवर सर्वांनी मला लोभ लावला त्याच्यासाठी माझा पण जीव राहत नाही ते. मी कधी तुमच्यासाठी काहीतरी वेगळं नवीन बनवते असं माझं पण मन सारखं म्हणजे खालीवर होत राहतो. कधी बनवते आणि कधी एकदा फोटो शूट करून तो टाकतोय तुम्हाला. सर्वात दाखवतोय. मोठं बेनिफिट जे मी बघितलंय ना, मम्मी सुरुवातीला खूप आजारी असायची. आता काय झालंय माहितीये, छोट्या मुलांना खेळणी दिल्यासारखं झालंय. छोट्या मुलांना खेळणी दिली की कसं छोटे मुलं इन्व्हॉल्व्ह राहतात, ते मजा करत राहतात, ते विसरून जातं सर्व टेन्शन. तसं मम्मीसाठी झालंय. मम्मीसाठी आता रेसिपी बनवणं हे खेळण्यासारखं झालंय. ती रेसिपी बनवण्यामध्ये एवढी इन्व्हॉल्व्ह असते की तिला जे काय प्रॉब्लेम्स होते, जे काय हेल्थ रिलेटेड इश्यूज होते, अजून मम्मी जे काय फिट आहे ना ते मी म्हणू शकतो रेसिपी चॅनलमुळेच आणि तुमच्यामुळेच. तुमचे जे कमेंट्स असतात ती स्वतः वाचते, मी तिला वाचून दाखवतो, त्यामुळे ती पॉझिटिव्ह राहते आणि रेसिपी बनवण्याच्या ह्याच्यामध्ये ती इन्व्हॉल्व्ह राहते, म्हणजे त्याच्यातच बिझी राहते ती. त्यामुळे ते सर्व विसरून गेली आहे आणि ह्या चॅनलमध्ये तिची हेल्थ सुद्धा ग्रो झाली. हा सर्वात बेनिफिट मला वाटला फॅमिलीसाठी. एवढे माणसं आज मम्मीला ओळखतात ना, हे ऐकून किंवा हे समजून मला तर खूप छान वाटतं. आता मग चांगली साडी नेसून घरात बसते, असं वाटत नाही की मी घरातच आहे म्हणून. आता रेसिपी बनवताना मी साडी घालते ना, असं वाटतं मी कुठेतरी खूप लांब जाते. हा, त्यानिमित्ताने मम्मीला वेगवेगळ्या साडी घालायला भेटतात. आणि सर्वात सुरुवातीला बोललं पाहिजे होतं, पण सॉरी, पण सर्वात लास्टला म्हणतोय मी. हे सर्व पॉसिबल झालं 5 वर्षामध्ये. एवढी प्रोग्रेस पॉसिबल झाली, आम्ही कंटिन्यू करू शकलो. ह्याच्यानंतर पण आम्ही कंटिन्यू करणार आहोत. हे सर्व कंटिन्यू करतो कारण तुम्ही सर्व आम्हाला हेल्प करताय, तुम्ही सर्व सपोर्ट करताय व्हिडिओजला, तुम्हाला सर्वांना व्हिडिओज आवडतात आहे हे समजून तुमचे कमेंट्स ऐकून आम्हाला खूप छान वाटतं आणि खूप मोटिवेट होतो. आणि त्यामुळेच आम्ही रोज रेसिपी बनवायला घेतो, रोज ब्लॉग्स बनवायला घेतो आणि ट्राय करतो की तुम्हाला आता जरा हसवू सुद्धा या लॉकडाऊन मध्ये किंवा अनलॉक मध्ये. हसू आणि तुम्हाला पण हसू असं आमच्या मनात येतं आणि आम्ही ते करत राहतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ पण कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा व्हॉट्सअपवरती आणि फेसबुकवरती. अजून काय सजेशन्स असतील ते सुद्धा नक्की सांगा आणि शुभांगी गिरी चॅनल असं चालू राहील.